हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे एकनाथराव शिंदेजी यांच्या पक्षाला शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळालंय, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे। मी एकनाथराव शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो। आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की खरी शिवसेना हीच आहे, कारण शिवसेना ही विचारांची शिवसेना आहे, त्यामुळे तो विचार पुढे नेण्याचं काम एकनाथराव शिंदे साहेब करतायत। आणि म्हणून कोणीही खाजगी मालमत्ता म्हणून शिवसेनेवर अधिकार सांगू शकणार नाही। शिवसैनिक आणि शिवसेनेचा विचार, बाळासाहेबांचा विचार ज्यांच्याकडे आहे, तीच खरी शिवसेना ठरणार आहे, हे आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगत होतो। आज या ठिकाणी जो काही निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे, त्यामुळे या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालेला आहे। तसंही आम्हाला याचा विश्वास होता, शिंदेजींना देखील याचा पूर्ण आत्मविश्वास होता। याचं कारण, यापूर्वीच्या सगळ्या निर्णयांमध्ये इलेक्शन कमिशननी जेव्हा वेगवेगळ्या पक्षांमध्ये अशी परिस्थिती आली, त्यावेळी अशाच प्रकारचा निर्णय दिलेला आहे। आणि विशेषतः आमदार खासदार यांची संख्या लक्षात घेऊनच निर्णय झालेले आहेत। याचं कारण, एखाद्या पक्षाचं रिकग्निशन त्या पक्षाला मिळालेल्या वोट संख्येच्या आधारावर असतं, आणि ती वोट संख्या किंवा तो वोट पर्सेंटेज आमदार खासदार यांच्या माध्यमातून ठरत असतं। अर्थात मी काही अजून पूर्ण निकाल वाचलेला नाही, त्यामुळे मी निकालाचं विश्लेषण आत्ता करणार नाही, पण मी अत्यंत मनापासनं एकनाथरावजी शिंदे यांचं अभिनंदन करतो आणि शिवसेनेचं शिंदेजींच्या नेतृत्वात अभिनंदन करतो। मी हे 5-7 दिवसापूर्वीच घोषित केलं होतं की इलेक्शन कमिशनचा निर्णय काय आला, त्यांच्या बाजूने आला तर इलेक्शन कमिशन फ्री अँड फेअर, त्यांच्या विरोधात आला तर दबाव, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय त्यांच्या बाजूने आला तर सर्वोच्च न्यायालय फ्री अँड फेअर, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय त्यांच्या विरोधात आला तर त्याच्यावर दबाव, त्याच्या रिॲक्शन आम्हाला माहिती आहे। माझं स्पष्ट मत आहे की शेवटी या देशामध्ये न्याय आहे, कायदा आहे आणि संविधान आहे, याच्या अंतर्गत झालेला निर्णय आहे। जरूर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात जावं किंवा उच्च न्यायालयात जावं, तो त्यांचा अधिकार आहे। देखिए, ये पूरी उम्मीद हमको इसलिए थी क्योंकि आखिर इलेक्शन कमीशन को उनके पुराने फैसलों के आधार पर चलना पड़ता है, और इससे पहले अलग अलग पार्टियों में जब विभाजन हुआ तो इलेक्शन कमीशन ने इसी प्रकार का फैसला किया है, और अलग अलग इलेक्शन कमिश्नर से इसी प्रकार का फैसला किया है। इसलिए हम लोगों को ये उम्मीद थी कि उसी प्रकार का फैसला हमारे बारे में भी आएगा। शंभर टक्के फायदा होईल, कारण आत्तापर्यंत एक संभ्रम होता की खरी शिवसेना कोणाची, आणि म्हणून अनेक लोक विशेषतः अनेक शिवसैनिक हे कुंपणावर होते आणि वाट बघत होते खरी शिवसेना कोणती। आता त्यांना समजलंय खरी शिवसेना कोणती, त्यामुळे ते खऱ्या शिवसेनेत जातील। काही आमदार खासदार पण येणार का? बघत राहा। थँक्यू।